कधी काही चिंतन ही माझी फार आवडती सवय. ज्या वेळेस माझं आणि माझ्या मंडळीचं भांडण कुठं असते तर ह्याच बुद्ध्या वाचते. मी बाहेर वडाया झाडाखाली खुर्ची टाकून बसलो का ती चार वेळा भांडायचा आला ती ती उगच येड्यावर बसायची या घ्या म्हणते. आणि सगळ्यात हर्षभाऊ मी भाग्यवान कुठं आणि मला नेहमी अद्भुत असं वाटतं. कधी काही चिंतन ही माझी फार आवडती सवय. ज्या वेळेस माझं आणि माझ्या मंडळीचं भांडण कुठं असते तर ह्याच बुद्ध्या वाचते. मी बाहेर वडाया झाडाखाली खुर्ची टाकून बसलो का ती चार वेळा भांडायचा आला ती ती उगच येड्यावर बसायची या घ्या म्हणते. बरं साखरे महाराज घोटाळा असा आहे चिंतन विषय का ते काम केलं दाखवायसारखं आहे का मला सांगायचं. बाबा एखादं काम करतोय म्हणल बायकू चिकून कालवतोय काहीतरी काम करतोय. आता मी विचार करत बसे म्हणजे येड्यावर बसले म्हणजे आणि अनेक वेळा चिंतनातून मला असं वाटलं की काय आपल्या जीवनात असेल. बाळपणापासून आपल्याला मोठ्यातल्या मोठ्या महान नेत्यांचा सहवास मिळाला. अनेक महान सत्पुरुषांचा साधूंचा मला भरभरून सहवास मिळाला. याच्या पाठीमागचं गणित काय असावं असं मी चिंतन करतो. आणि त्यात सर्वात अगोदर मला सगळ्यात मोठा माणूस माझ्या बाळपणी ज्या व्यक्तीचा मला सहवास मिळाला ती व्यक्ती म्हणजे शंकर भाऊ. सर्वात इयत्ता तिसरीला मला सहवास मिळाला तिसरी चौथी. आणि कुतूहल भाऊच्या व्यक्तिमत्वाचं लहानपणी असायचं. मी अतिशय तल्लख बुद्धीचा बाळपणापासून इथं अनिल आप्पा बसलेली